नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल ए क्लास एज्युकेशनवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिस भरती 2024 ची सर्व संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजेच शैक्षणिक पात्रता नक्की काय असायला हवी, अटी नियम काय आहेत, वयोमर्यादा काय आहे, त्यानंतर वेतन किती असेल, अर्ज कधी भरायचा आहे, त्यानंतर शेवटची तारीख कधी आहे, सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये नंतर परीक्षेचे टप्पे वगैरे सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. पण मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट, अशीच इंटरेस्टिंग माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती 2024 इंडियन पोस्टल डिपार्टमेंटच्या थ्रू किती पदं आहेत? GDM आहे, BPM आहे, ABPM आहे. आता GDM म्हणजे काय तर ग्राम डाक सेवक. मित्रांनो, GDM पेक्षा मोठे BPM आणि ABPM हे पदं आहेत आणि याविषयी भरती जी आहे ती इंडियन पोस्टल डिपार्टमेंटनी काढलेली आहे. मग नक्की ग्राम डाक सेवक होण्याकरिता तुम्हाला काय काय पात्रता वगैरे असणार आहे ते तर आपण बघणारच आहोत. पण मित्रांनो, जागा किती आहेत तर बघा, या ठिकाणी जवळजवळ संपूर्ण भारतामध्ये 35,000+ जागा आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जवळजवळ 6 ते 7 हजार जागा या ठिकाणी बघायला मिळतील. आणि अर्ज जो आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, अर्ज करण्याची लास्ट तारीख वगैरे काय आहे तेही आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर आपण वयोमर्यादा बघूया. तर बघा, या ठिकाणी 1 जानेवारी 2024 पासून तुमचं वय जे आहे ते मोजलं जाणार आहे. आणि तुम्ही जर जनरल कॅटेगरीमध्ये ओपन गटात जर तुम्ही येत असाल तर या ठिकाणी 18 ते 40 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही 18 ते 40 वर्षापर्यंत या ठिकाणी पात्र आहात. आणि जर तुम्ही SC किंवा ST कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी वयामध्ये 5 वर्षाची सूट दिलेली आहे. 5 वर्षाची सूट म्हणजे काय तर तुम्ही जर 18+ आहात तर या ठिकाणी सर्वसाधारण गटातले स्टुडंट जे आहेत ते 40 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. तर तुम्ही जर SC ST कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही 45 वर्षापर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकता. OBC कॅटेगरीला जे आहे 3 वर्षाची सूट या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही OBC कॅटेगरीत येत असाल तर तुम्ही 18+ आहात आणि OBC मध्ये आहात तर या ठिकाणी 43 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता आणि जनरल कॅटेगरीतले 40 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. त्यानंतर आता जी आहे ती फक्त 10वी पास. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 12वी लागणार नाही, तुम्हाला टायपिंग लागणार नाही, कोणतीच गोष्ट या ठिकाणी त्यांनी अटी नियमामध्ये काहीच सांगितलेलं नाही आहे. फक्त तुमची 10वी झालेली असायला हवी. 10वी जरी तुमची असेल, तुमच्याकडे 10वीचं मार्कशीट जरी असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता काही असं म्हणजे तुम्हाला डाऊट वगैरे असतील की मार्कशीटच नाही आहे 10वीचं, तर तुम्ही ज्या शाळेत शिकलेले असाल त्या शाळेमध्ये जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला त्यानंतर तुम्ही जर बोर्डामध्ये गेलात, सगळी जी प्रोसेस आहे ती जर तुम्ही कम्प्लीट केली तर तुम्हाला 10 दिवसाच्या आतमध्ये मार्कशीट देखील तुमचं जे आहे ते मिळू शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी मग प्रोसेस नक्की काय काय आहे ते आपण आता डिटेल बघूया. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुमची 10वी झालेली असायला हवी. त्यानंतर 10वीमध्ये तुमचं मार्क मे म्हणजे तुम्हाला मिळतं मार्कशीट जे आहे, तुम्हाला 10वीमध्ये किती गुण पडलेले आहेत या ठिकाणी तुमची जी तुमचं सिलेक्शन जे आहे ते कोणत्याही एक्झामच्या थ्रू होत नाही. म्हणजे या ठिकाणी ही एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे की तुमची एक्झाम वगैरे होणार नाही आहे, कोणत्याही प्रकारचा अभ्यास तुम्हाला करायचा नाही आहे. तुमचं डायरेक्टली सिलेक्शन 10वीच्या मार्कशीटच्या बेसवरती तुम्हाला किती टक्केवारी आहे त्यानुसार सिलेक्शन होणार आहे. पुढील माहिती बघण्या अगोदर मित्रांनो, प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर नक्कीच एक क्लास एज्युकेशन हे ॲप जे आहे ते तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, एक क्लास एज्युकेशन प्ले स्टोअरवरती जेव्हा तुम्ही टाईप कराल या प्रकारचं आयकॉन तुम्हाला दिसेल. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, या ॲपमध्ये तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तलाठी भरती असेल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, कोणत्याही प्रकारची एक्झाम जी असेल त्याच्या प्रत्येक नोट्स असतील, लाईव्ह लेक्चर असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, प्रत्येक विषयाच्या तुमची टेस्ट सिरीज वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲपमध्ये मिळून जातील. फास्ट ट्रॅक बॅच असेल, मॅरेथॉन बॅच असतील, सगळ्या गोष्टी ॲपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, टेलिग्रामवरती आपलं चॅनल आहे ते चॅनल देखील तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तुम्हाला तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात त्याबद्दल कोणत्याही प्रकारचा डाऊट जर तुम्हाला असेल तर तो तुम्ही आपल्या टेलिग्रामला विचारू शकता, पर्सनली मेसेज करू शकता किंवा ग्रुप जॉईन करून तुम्हाला तिथे प्रत्येक विषयाची अपडेट जे आहे ती, प्रत्येक नवीन गव्हर्नमेंट एक्झामच्या अपडेट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला टेलिग्रामवरती मिळतील. त्यासोबतच इन्स्टावरती देखील आपली आयडी आहे स्पर्धा परीक्षा ए क्लास एज्युकेशन. या आयडीला देखील मित्रांनो फॉलो करायचं आहे आणि तिकडेही तुम्ही तुमच्या मनातील ज्या काही शंका कुशंका असतील ते तिथे विचारू शकता.
प्रत्येकाला तिथे रिप्लाय मिळेल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन त्या ठिकाणी मिळेल. चला तर मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्यामुळे 10वीचं मार्कशीट या ठिकाणी गरजेचं आहे. मग त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर होणार मेडिकल टेस्ट. आता मेडिकल टेस्टमध्ये काय, तर बघा, जसं इंडिया आपलं पोलीस भरती असेल, त्यानंतर आर्मी भरती असेल, त्याला जसं तुम मेडिकल टेस्ट होते त्या लेवलचं मेडिकल टेस्ट या ठिकाणी होत नाही. एकदम नॉर्मल मेडिकल टेस्ट तुमची होणार आणि मग त्यानंतर तुमचं डायरेक्टली सिलेक्शन होणार. अशा पद्धतीने तीनच स्टेजमध्ये तुमची जे पोस्ट ऑफिसमध्ये जे पद आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि नंतर ऑनलाईन अर्ज कधी करायचा आहे, तर बघा, आज मित्रांनो आज आहे 10 जुलै, ओके, 15 जुलैपासून ऑनलाईन अर्ज करण्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे 15 जुलैपासून जेव्हा स्टार्टिंग होईल अर्जाची, त्यावेळेस तुम्ही देखील फॉर्म फिल करायचा आहे. तुम्ही जर तुमच्याकडे 10वी झालेली असेल आणि मार्कशीट वगैरे सगळ्या गोष्टी असतील, तुम्हाला जर टक्केवारी चांगली असेल, तर मित्रांनो ही संधी सोडायची नाही. त्यानंतर फीस जर बघितली आपण, तर जनरल कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत असाल किंवा OBC मध्ये किंवा तुमच्याकडे EWS सर्टिफिकेट असेल, तर तुम्हाला 100 रुपये या ठिकाणी फीस आहे. आणि जर तुम्ही SC ST मध्ये येत असाल किंवा PWD, तर तुम्हाला 0 रुपये फीस आहे. म्हणजे या ठिकाणी फीसच भरायची नाहीये जर SC ST कॅटेगरीमध्ये येत असाल. बघा मित्रांनो किती फायदा आहे, जर तुम्ही SC ST कॅटेगरीत असाल, त्यानंतर तुमच्याकडे 10वी झालेली पण आहे, मार्कशीट पण आहे आणि टक्केवारी देखील चांगली असेल, तर 100% तुमचं सिलेक्शन आहेच. त्यामुळे फॉर्म फिल करायचा आहे. तर मित्रांनो ही झाली सविस्तररित्या माहिती. या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलंय, तर इंडियन पोस्टल डिपार्टमेंटच्या थ्रू जी ग्राम डाक सेवक असेल, BPM असेल, ABPM असेल, याची जी भरती होणार आहे त्याबद्दलची सगळी पात्रता, ऑनलाईन अर्ज पद्धती, परीक्षेचे टप्पे वगैरे, म्हणजे होणार आहे की नाही, सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहेत. पण तरी जर तुमच्या मनात काही डाऊट असेल, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता, किंवा आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात, तर त्या ठिकाणी तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंटची लिंक आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही पर्सनली मेसेज करून तुमचे डाऊट जे आहेत ते विचारू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मिळेल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. थँक्यू सो मच.